फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आय होप आता तुम्हाला मेहंदीचा कोन व्यवस्थित चालवायला येऊ लागला आहे. डॉट, लाईन, मेहंदी कोनचं प्रेशर हे सगळं तुम्हाला आता मॅनेज करता येऊ लागलं आहे. सो आज आपल्याला फक्त प्रॅक्टिस वर्क करायचं आहे. मेहंदीमध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा हा यू शेप. ब्रायडल मेहंदी तर याच्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. थोडक्यात असं म्हणता येईल, बेसिक, ॲडव्हान्स, इंट्रिकेट, ब्रायडल अशा सगळ्याच टाईपच्या मेहंदीमध्ये वापरला जाणारा हा शेप अतिशय महत्त्वाचा असा आहे. आणि हाच यू शेप तुम्हाला आज वेगवेगळ्या पद्धतीनं आणि वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये काढता येणं गरजेचं आहे. ते आपल्याला पाहायचं आहे आणि भरपूर अशी त्याची प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस करताना लक्षात घ्यायचं आहे की हा शेप अर्धवर्तुळ नाहीये. हा इंग्रजी बाराखडीमधला यू त्याच्यासारखा काढायचा आहे. प्रॅक्टिस करत असताना लक्षात घ्यायचे की एक शेप कमी उंचीचा, एक जास्त उंचीचा, एक लहान, एक मोठा असं होता कामा नये. हे जर तुम्हाला परफेक्ट जमलं तर तुमची अर्धी ब्रायडल मेहंदी इथंच परफेक्ट झाली असं समजा. मेहंदीशी रिलेटेड तुमचे जे कुठलेही डाऊट असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा एक शेप मी एका लाईनमध्ये दाखवत आहे, पण तुम्हाला फक्त एका लाईनमध्येच न काढता तुम्हाला त्याची भरपूर अशी प्रॅक्टिस करायची आहे. कारण प्रॅक्टिस इज द की टुवर्ड्स परफेक्शन.
या शेपमध्ये मी अगोदर एक डॉट आणि त्याला जोडून अशी एक छोटी लाईन काढत आहे. परत तेच पण अपोजिट डायरेक्शनमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण मेहंदीचा एक बेसिक पार्ट शिकलोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.